हिंमत असेल तर पुन्हा निवडणूक लढून दाखवा असं आव्हानच विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना दिलंय. ते नवी मुंबईत भाजपच्या कार्यकारिणीच्या समारोपाच्या वेळी बोलत होते. सावरकरांच्या मुद्द्यावर शिवसेना गप्प का, काँग्रेसच्या शिदोरीवर बंदी घाला अशी मागणी देखील फडणवीस यांनी केलेली आहे. नवी मुंबईत आणि औरंगाबादमध्ये विजय आमचाच होईल असा दावाही फडणवीसांनी आपल्या भाषणात केला. आमचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी सांगितलं हिंमत असेल तर हे सरकार खाली खेचून दाखवा, म्हणाले हिंमत असेल तर आमचं सरकार पाडून दाखवा. अरे आम्हाला पाडण्याची आवश्यकता नाही, आम्ही ती स्वप्न देखील बघत नाही, पण मी तुम्हाला सांगतो तुमच्यात हिंमत असेल तर पुन्हा जनादेशाकरता निवडणूक लावून दाखवा. असेल हिंमत तर लावा निवडणूक, असेल हिंमत हा समोर जनादेशाकरता. अरे तुम्ही तिघं एकत्रित आहात ना, जा तिघं एकत्रित. आम्ही आहोत एकटे, आम्ही एकटे असलो तरी तुमच्या तिघांचा मुकाबला आम्ही करू. तुम्ही सर फरोची की तमन्ना सरकार होत का, आणि तुमच्या मनातलं सरकार नसेल तर जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल.